Audio Jungle. Audio Jungle. मी मनीषा मराठी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर पावसाळा आहे, पावसाळा म्हटलं की गरम गरम भजी खायला खूप छान वाटते. तर आज मी अंड्याची भजी करून दाखवणार आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर ही हैदराबादी रेसिपी आहे. चला तर रेसिपी बनवायला घेऊया. तर या ठिकाणी मी 1 वाटी बेसन घेतलेलं आहे, टाकून घेते भांड्यामध्ये. सुक्या मसाल्यावरती नजर टाकूया. या ठिकाणी मी 1 चमचा धने पावडर घेतलेले आहे, 1 चमचा जिरे पावडर घेतलेले आहे, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, या ठिकाणी 5 ते 6 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि 2 हिरवी मिरची असं मी वाटण करून घेतलेलं आहे. 1 चमचा काश्मीरी तिखट घेतलेला आहे आणि 1 चमचा तिखट घेतलेला आहे. चवीनुसार मी मीठ घेतलेलं आहे. तर मी मसाले टाकून घेते बेसनच्या पिठामध्ये. आणि आता शेवटी एकदम बारीक चिरलेली कोथिंबीर. तर आपल्याला पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी थोडं थोडं टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने तुम्ही पीठ बनवाल तर नेहमीच याच पद्धतीने बनवाल. अशा पद्धतीने केले तर खूप छान अंड्याची भजी होतात. आपल्याला बॅटर एकदम घट्टही नाही बनवायचं आणि एकदम पातळही नाही करायचं. बॅटर आपल्याला असं खूप वेळ मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे पिठाच्या गाठी राहणार नाहीत. आणि खूप वेळ असं मिक्स केल्यामुळे अंड्याची भजी पण खूप छान होतात. तर पीठ आपलं भिजवून झालेलं आहे. असंच पाहिजे आपलं बॅटर, एकदम घट्टही नाही आणि पातळही नाही. तर आता 15 मिनिटासाठी मी ठेवून देते. या ठिकाणी मी 4 अंडी उकडून घेतलेली आहेत. तर आता मी मधून कट करून घेते. तुमची अंडी शिजताना फुटत असतील तर तुम्ही अंडी शिजवताना मीठ टाकू शकता. मीठ टाकायचं आणि अंड्याच्या वरती 1 इंच पाणी ठेवायचं. मग तुमची अंडी कधीच फुटणार नाही, व्यवस्थित शिजली जातील. अशा प्रकारे अंडी कट करून घ्यायची. आता झालेले आहेत हे आपले अंडी कट करून. झालेलं आहे हे आपलं बॅटर तयार. अगदी घट्टही नाही आणि अगदी पातळही नाही. तर अशा पद्धतीचं बॅटर आपल्याला बनवायचं आहे. आणि ह्या पद्धतीचं बॅटर बनवलं ना तर अंड्याची भजी खूपच छान होतात. आता यामध्ये अगदी चिमूटभर सोडा टाकून घेते. तर आता हे मी अंड्याचे काप टाकून घेते पिठामध्ये. तेल गरम झालेलं आहे, तर तेलामध्ये मी अंड्याची भजी बघा सोडून घेते. अंड्याला कोटिंग खूप छान आलेलं आहे, कारण पीठ छान झालेलं आहे, त्यामुळे कोटिंग मस्त आलेलं आहे. तर गॅसची फ्लेम मी मिडियमच ठेवलेली आहे. मिडियम गॅसवरती मी तळून घेणार आहे. मस्त असे तळून झालेले आहेत. कलर पण छान आलेला आहे. तर डिशमध्ये काढून घेते. झालेले आहेत हे आता तळून भजी. तर मी डिशमध्ये काढून घेते. कलर मस्त आलेला आहे. तर तयार आहेत हे आपले अंड्याचे भजी. मी एक भजी कट करून दाखवते. तर बघा, आतून आणि बाहेरून पण मस्त भाजला गेलेला आहे. एकदम छान असं झालेलं आहे भजी. तर तुम्ही नक्की या पद्धतीने करून पहा, तुम्हाला नक्की आवडतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कशी वाटली ही रेसिपी.